नमस्कार. एव्हरीडे मालवणीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवत आहे मालवणी पद्धतीमध्ये बनवलं जाणारं चिकन फ्राय. इथे मी 1/2 किलो बोनलेस चिकन स्वच्छ धुवून घेतलं आहे. चिकन मी जेवढं शक्य होईल तेवढे चौकोनी पीसेस कापून घेतले आहेत. चिकनला मॅरिनेट करण्यासाठी मी इथे मुठभर कोथिंबीर, 3 मिरच्या, 1 इंच आलं, 15 लसूणच्या पाकळ्या मिक्सरच्या भांड्यात घालून त्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. इथे पेस्ट वाटून तयार आहे. ही पेस्ट आपल्याला चिकनमध्ये घालायची आहे. चिकनमध्ये अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा हळद पावडर, 1 चमचा मालवणी मसाला आणि पाव चमचा मिरी पावडर घालायची आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. प्रत्येक चिकनच्या पीसला हा मसाला नीट लागला पाहिजे. चिकनवर झाकण ठेवून अर्धा तासासाठी मॅरिनेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. इथे मी 4 चमचे तांदळाचं पीठ आणि 3 चमचे बारीक रवा घेतला आहे. यामध्ये अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा हळद पावडर, 1 चमचा मालवणी मसाला आणि अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. तांदळाचं पीठ, रवा आणि मसाले चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. अर्ध्या तासानंतर चिकन चांगलं मॅरिनेट झालेलं आहे. इथे मी पॅन गरम करत ठेवला आहे. पॅनमध्ये 4 चमचे तेल घालायचं आहे. मॅरिनेट केलेले चिकन तांदूळ आणि रव्याच्या मिश्रणामध्ये घालून घ्यायचं आहे. चिकनला तांदळाची पिठी दाब देऊन लावायची आहे, जेणेकरून तेलात सोडल्यावर पीठ तेलामध्ये सुटत नाही. अशा प्रकारे प्रत्येक चिकनचं पीस मी तांदळाच्या मसाल्यामध्ये चांगलं दाबून नंतर तेलात सोडत आहे. पॅनमध्ये मावतील एवढे 6-7 पीस मी घालून घेतले आहेत. खूप गर्दी करून घालायचे नाहीत. 1 मिनिटानंतर सगळे पीस पलटी करून घ्यायचे आहेत आणि त्यावर झाकण ठेवायचं आहे. कारण चिकनचे पीस आतपर्यंत चांगले शिजले पाहिजेत. एक मिनिटानंतर झाकण काढून मी पुन्हा पीस पलटी केले आहेत. अशा प्रकारे 3 वेळा मी झाकण ठेवून शिजवलं आहे आणि नंतर पलटी केलं आहे. आता चिकन छान फ्राय झालं आहे. चिकन आतपर्यंत शिजलं गेलं आहे. आता हे चिकन मी काढून घेते आणि उरलेले चिकनचे पीस आहेत ते फ्राय करायला पॅनमध्ये घालते. चिकनला शिजायला 4 ते 5 मिनटं स्लो गॅसवर लागली आहेत. टेस्टी चिकन फ्राय तयार आहे. माझी विनंती आहे, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.